नमस्ते नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? आता वाजले दुपारचे आमच्याकडे 12:30 आणि आज मम्मीने काहीच जेवण नाही बनवलेलं आहे का? आज चपाती भाजी नाही बनवली आहे। सर्वात आधी आज माझा उपवास आहे, सोमवार। हा, ते सर्वात आधी सोमवार मम्मीचा उपवास। हा, मग म्हटलं जेवण काय करू ना, चपाती भाजी करून काय आज तेवढे चपाती खात नाही। बरोबर। आणि आपले 2च चपाती बनत नाही, बरोबर ना? 4-6 बनतात। हा, 4-5-6 बनतात चपात्या। हो। तर आता तो बघून आलाय किचन मधून, तो खाली आहे, तू काय करते? मग आता त्याला किचन मधून येऊन अर्धा तास झालाय आणि मी तिथे किचन मध्ये बघा चला मी काय तयारी केली आहे ती। तिकडे तयारी झालेली आहे आणि बरोबर आम्ही जिकडे उभे आहेत त्याच्या खाली कोण आहे? हे बघ, दिल बसले ना। दिलू बघा, म्हणून आम्हाला असं जरा वेगळं उभं राहायला लागेल ना, है ना? तुम्ही आता रेसिपी पहा आणि रेसिपीच्या मध्ये मध्ये तुम्हाला बाहेरचा पाऊस पण दाखवतो। बसली तू खाली? हे दिलूच्या मानेवरचे आहे ना, थोडे केस काढलेले आहेत। हा, हे बघ, हे बघा, ड्रॉप टाकला ना त्यावेळी ना डिवॉर्मिंगचा ड्रॉप टाकला, जरा केस काढली आणि इकडे तो ड्रॉप टाकला, याच्यावरती मानेवरती असा ड्रॉप टाकला। तर ड्रॉप बाबू काय झालं माझ्या बाबूला? काय झालं माझ्या? त्यापासून तिचं सर्व व्यवस्थित आहे ना, आता फक्त तिला हलका हलका थोडा थोडा वेट लॉस करायचा आपल्याला। इंजेक्शन दिला आणि ते ड्रॉप टाकला, त्याच्यापासून एकदम ठीक झाली। ते करायलाच लागतं 3-4 महिन्यांनी। हा, करायलाच लागतो आणि ते करायचंच। वास घेते ती हाताला वास कसला येते? चिची नाही केली आहे, चिची नाही केली आहे। मी आता ते भाजी बिजी साफ करत होते ना, कोथिंबीरचा तिला वास येतोय। कोथिंबीर खाते ती। हा, दिलू कोथिंबीरचा वास आला। माझ्या दिलूचे नख पण वाढलेले आहेत, नख कापायचे आहेत माझ्या दिलूचे, आहे ना दिलू? तू हात नको लाव, तुला ती नख लावते। ती नख लावत नाही मुद्दाम, तिची नख वाढलेली आहेत ना, ती लागतात। दिल माझी शहाणी आहे, तिला उचलू का जरा? अरे वा वा वा, डॉल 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 उचलली माझ्या बाबूला। सोड, बघूया कुठे येते। हा, बस इथे दिलू, बस। हा, बस पाहिजे, मग ती बसते। खेळायला बघते, पण ती मला भीती वाटते। ती बघ, तिला वास येतोय कोथिंबीरचा, दुसरं काय नाही। आता ती चावणार तुला बघ, आता ती चावणार तुला। दिलू नाही, दिलू नाही, दिलू पप्पूला चावायचं। हा, काय ते डिपार्टमेंट माझं आहे, पप्पूला चावायचं बघ। आता नको ना हात लावून, अजून चावेल। माझ्याकडेच बघते रोल नको बाप्या, मग मला माहिती काय करायचं तिला। नको बाप्या, बस आता नाही चावणार ते बघ, आता नाही चावणार ती, गेली बघ, बोललो ना तुला। ये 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 ये, म्हणून आता मला समजलं मी ते साप पकडणारे व्यवस्थित कसे साप पकडतात, त्यांना सवय झाली असती त्या त्यांची। आता मला कसं हिची सवय झाली, मला सर्व कॅटची सवय झाली आता। त्यांची सापाची शेपटी पकडली ना, मग सापाचा जोर सगळा गेला खाली। तू नको डिटेल देऊ बाबा, हा, डोक्यात जातो तू नको डिटेल देऊ। असू शकतं तसं, आपल्याला माहित नाही म्हणून। मी जाऊ का वरती? एक जल बाहेर खिड्याच्या बाल्कनीत जाऊ? आता नको जाऊ पावसात ना। आता असं आमचं खाली वरती होतच राहणार आहे ना। हा, बघा खालून असं दिसतंय मम्मीकडे, आता मी वरती आज जरा कामगार आलेच नाही का, पाऊस खूप पडतोय ना। तेच पाऊस दाखवूया, आता तर कमी झालाय। त्यामुळे कसं माहितीये, आपल्याला कलर बिलर करायचं तर पावसातून नाही होणार, कलर सुकत नाही ना। नमस्ते, आज मी कोथिंबीर राईस बनवते आहे, म्हणजे कोथिंबीर टाकून भात बनवते आणि ते पण झटपट। आता तुम्हाला दाखवते, पहिला मी आता भात करते। आपल्या समजा घरामध्ये आपण स्पेशल भात नाही बनवला आणि आपल्या घरात भात बनलेला आहे ना, तर तो भात तुम्ही बनवू शकता तसा मी आता बनवते तसा। आता मी पहिला आहे ना, आता मी भात बनवलेला नाही आहे ना, तर मी आता पहिला भात करून घेते। त्याच्यासाठी मी हे बासमती तांदूळ घेतले। आता तुम्ही समजा मी बासमती तांदूळ घेतले आहेत ना, हे स्वच्छ धुवून घेतले। आता तुम्ही रोजचा जो नेहमीचा आपला भात असतो ना, तो त्या भाताचा तुम्ही करू शकता, तो भात तुम्ही करा तसा। आता मी ते तांदूळ शिजायला टाकते। आता हा भात आता कोण खात नाही ना, आपला भात कोणाला खायची एलर्जी असते, भात खात नाही, चपाती खातात जसं पप्पू सारखं।
तर आपण अशा पद्धतीने भात केला आणि खाल्ला ना तरी चालतो. होय, मला कुठे अलर्जी आहे? नाही सांगते मी, आता तू कधी कधी भात नाही खात ना, चपाती खातो. मग माणसं भात खात नाही, त्यांना भात आवडत नाही, भातामुळे प्रॉब्लेम होतो असं म्हणतात ना. तर असा शिजवून आहे ना, पाणी काढून तो भात मुरवून भात खायचा. ओके. हा, म्हणजे जसा मी आता बनवते तसा. आता इथे मी भातासाठी आहे ना, आता कोथिंबीर राईस म्हटल्यानं कोथिंबीर जास्त लागते. आता इथे मी कोथिंबीर बघा, अशी भरपूर सारी कोथिंबीर घेतली आहे. 4 हिरवी मिरची घेतली तिखटपणासाठी. आलं घेतलंय, थोडंसं आलं घ्यायचं. हे 4 पाकळ्या लसूणच्या, दालचिनी थोडीशी, 4-5 लवंग आहे आणि 4 हिरवी वेलची. आणि आता इथे पुदिना नाही आहे ना, तर मी आज सुका पुदिना घेतलेला आहे. म्हणजे आपल्या घरात सुकवून ठेवतो ना पुदिना, त्याचे मी पानं घेतले. ते असं मी आता याचं मी वाटण करून घेते. पुदिना टेस्ट साठी पुदिना घ्यायचा, जरा स्वाद येतो त्याचा पुदिन्याचा. मस्त वाटलाय, जरा सारखा करते चमच्यानी. पाणी नाही टाकायचं ना? पाणी नाही टाकायचं आहे, मसाला सुका वाटायचा आहे तो. वाटलाय. एक टिप माझ्याकडून, लगेच उघडल्यावर जरा जवळ जाऊ नका, ठसका जातो. मम्मीचा ठसका गेलाय बघा. हे सेकंड वेळ उघडलंय. एवढं पण जवळ जायचं ना बघा, एवढं जवळ जायचंच नाही ना त्याच्यामध्ये, लांबूनच उघडायचं, ठसका जातो. आपला वाटून झालाय मसाला, तर इथे भात पण आपला बनतोय. तोपर्यंत मी एका गॅसवर आहे ना भाज्या घेते शिजवून. मसाला सर्व एकत्र करून घेतलाय. आपला भात शिजतोय. आता इथे गॅस पेटवलाय, कढई ठेवले बघा. आता त्याच्यामध्ये 2-3 चमचे तेल टाकते. आता आपल्याला तेलामध्ये आहे ना, ही 2 तेजपत्त्याची पानं आणि अर्धा चमचा जिरं. आता त्याच्यामध्ये कांदा टाकते. हा एक कांदा घेतलाय बारीक कापून. ते कांदा चांगला फ्राय झालाय. आता त्याच्यामध्ये आहे ना, आम्ही गाजर घेतलाय, अर्धा वाटी घेतलाय. आणि बघा लांब लांब असे पीस करून घेतले आहे. तासून ते त्याचे स्वच्छ धुवून पीस करून घेतले. आता हे थोडे फ्राय करून घ्यायचे. आपला गाजर टाकलाय ना, 2 मिनिटं चांगले फ्राय करून घ्यायचा. आणि इथे आपला भात पण झालेला आहे. तर गॅस बंद करते. दिलू आता आपला गाजर फ्राय झालाय. आता त्याच्यामध्ये आपले मटर टाकूया. हे आपले फ्रोझन मटर आहे, फ्रीज मध्ये ठेवलेले असतात ना, ते आहे. ते 1 वाटी घेतले. तर ते मटर आपले असे शिजलेले असलेत ना, तर जास्त शिजवायची गरज नसते. म्हणजे आपले कच्चे असलेत ना, तर आपण गाजर टाकतो ना तेव्हा टाकायची. हे थोडे फ्राय होतात आहे, तोपर्यंत आपण भात गाळून काढूया. भात पण आपला मस्त शिजलाय. आता आपण कमी पाणी ठेवलं असतं ना, तर तो भात मुरवून घेतला असता. आता आपण जो नेहमी घरात भात खातो ना, त्या भाताचा केला तरी चालेल. आता इथे मटर टाकून आपले चांगले फ्राय झालेत बघा. आणि ते भात पण गाळून काढलाय. आता आपण त्याच्यामध्ये आहे ना, हा मसाला टाकूया वाटलेला कोथिंबीरचा. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकूया. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, कारण आपण भातामध्ये मीठ नाही टाकलेलं आहे ना, कारण मटरला आणि भाजीला लागला पाहिजे मीठ. तुला सुगंध आला. गॅस बारीक केलाय. जरा थोडा त्यांना झाकण ठेवते. किती वेळ? 2 मिनिटं झाकण ठेवायचं. गॅस बारीक केलाय, जरा मीठ लागायला पाहिजे ना. आता इथे 2 मिनिटं झाली आहे. शिजले. मटर शिजलेलेच होते. फ्रोझन मटन होतं ना.
आता आपण त्याच्यामध्ये हा भात टाकूया. आणि मम्मी समजा फ्रोझन मटर नसतील तर साधे असतील तर? साधे असतील तर जेव्हा मी गाजर टाकला ना हा ते गाजर बरोबर ते टाकायचे, थोडे शिजवून घ्यायचे 2-3 मिनिटं. पाणी नाही टाकायचं तेव्हा? नाही, थोडा टाकायचं आपला 2-3 कारण ते चमचे. शिजायला टाइम लागेल ना त्याला. फ्रोझन मटर असल्याने असं कसं लगेच होतं ना. आता मी त्याच्यामध्ये आहे ना थोडासा, आता भात टाकलाय ना म्हणून थोडा मीठ टाकले भातासाठी, थोडासा. अरे वा, इंडियाचा कलर झाला. सॅफ्रन व्हाईट अँड ग्रीन. ढवळून आता थोडा चेंज कलर होता ना. हा कलर चेंज होणार कारण तो मसाला लागणार ना त्याला. मस्त भात आहे ना मग हा. मस्त. आपण गेल्या वर्षी लॉकडाऊन मध्ये किती प्रकारचे भात दाखवले, साधे घराच्या घरात. हो, फटाफट. तसं त्याच्यातून हा एक, म्हणजे एकच भात खावाय, बाकी बनवायचं टेन्शन नाही. आला ना कलर बघ. हो मस्त. आता इथे आपला भात ढवळून झालाय, भात आपला रेडी आहे. पण आता मी नंतर मीठ टाकलंय ना भातामध्ये, त्याच्यासाठी 1 मिनिटासाठी झाकण ठेवते आणि बारीक गॅस करते. म्हणजे आपला भात रेडी. हा, मग रेडी होईल. कपडा ठेवलाय म्हणजे टोप उतरणार आहे खाली. आता आपला भात झालेला आहे, गॅस बंद केलाय. आता तुम्हाला सर्व करते आणि खायची सुरुवात करा पटापट. सर्व इकडे कर ना, म्हणजे मला शूट करायला इझी तू होईल. इकडे उभा राहा, म्हणजे असं टाकताना दाखव. अरे वा वा वा, भात बघ. अरे वा. चला आता वाढणार ना हा ह्याच्यानी. हा, कसा दिसतोय बघ. आता इथे बघा आपला भात एकदम रेडी आहे. आता आपण त्याला टेस्ट करूया पटापट. इथे भात आपला रेडी आहे, रेसिपी रेडी आहे. आणि मम्मीचा उपवास असल्यामुळे मम्मी टेस्ट नाही करू शकत. मी टेस्ट करूया आता त्याला. गरम आहे. सुगंधाने माहिती पडतं काहीतरी ते असं कोथिंबीर असं काहीतरी आहे. ह्याच्यात आपण बटाटा टाकला तर बारीक बारीक बटाटा कापून टाकला तरी चालेल. त्याच्याबरोबर दही घ्यायचा, थोडा रायता बनवायचा. त्याच्याबरोबर तुम्हाला रायत्याची गरज लागेल. रायता घ्यायचा, मिक्स करायचा आणि खाऊन टाकायचा. लोणचं घ्यायचं. लोणचं भात म्हणजे बोलतात ना, एकच बनवायचं नाही, एमर्जन्सी कुठे आपल्याला टिफिनला पण न्यायचं तरी न्यायचं. एकच बनवायचं असेल ना तर बघा मम्मी काय 2-3 आता बनवत नाही बसत, कारण उपवास आहे ना. बनवेल पण रात्री बनवेल ना. पण सध्या तरी असं खायला चांगलं आहे. असा भात बनवला तर रायता पाहिजे, नाही तर लोणचं घ्यायचं तोंडाला. तोंडाला लावायला जरासं लोणचं घेतलं ना की चांगलं. रेसिपी एकदम छान आहे, मी पण नक्कीच बनवा. कशी वाटली तेव्हा ना मला कमेंट मध्ये सांगा. बघा भात, आणि या तुम्ही आमच्यासोबत खायला.